नमस्कार, रसस्वाद मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मालवणी कर्ली मच्छी फ्राय। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। ही कर्ली मच्छी आहे, कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 2 मोठे चमचे लाल मसाला, 2 चमचे आला लसूण पेस्ट, 1 मोठा लिंबाचा रस आणि मीठ। लिंबाचा रस, कोकमाचा रस वापरला तरी चालेल। आलं लसूण पेस्ट चांगलं मिक्स करूया। मसाला, चिमूटभर हळद मिक्स करूया। मच्छी 15 ते 20 मिनिटं आपण अशीच मॅरिनेट करायला ठेवून देऊया। फ्राय करण्यासाठी मसाला तयार करूया। तांदळाचं पीठ घेतलंय, मीठ, लाल मसाला मिक्स करूया। ह्यामध्ये तुम्हाला रवा वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता। फ्राय करण्याचा मसाला आपला तयार झालाय। मॅरिनेट होऊन 20 मिनिटं झाली आहे। मच्छीला कोट करून घेऊया। सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। अशा पद्धतीत आपण हे सर्व आता लावून घेणार आहोत। तेल, गॅस स्लो केलाय। मच्छी घालून घेऊया। मंद गॅसवर 5 मिनिटं झाली आहे। आता गॅस मीडियम वरती ठेवूया। स्लो गॅसवर 5 मिनिटं आणि मीडियम गॅसवरती 4 मिनिटं झाली आहे। आता आपण मच्छी परतून घेऊया। मच्छी परतून झाली आहे। गॅस आपण आता मंद ठेवणार आहोत। परतल्यानंतर मंद आचेवरती आपल्याला 7 मिनिटं झाली आहे, म्हणजे एकूण आपल्याला 16-17 मिनिटं झाली आहेत आणि आपली आता मच्छी फ्राय करून झालेली आहे। गॅस बंद करूया। कर्लीची मच्छी आपली फ्राय करून झाली आहे। ही मच्छी एकदम चविष्ट आहे। ह्या मच्छीचे काटे लांब असतात, त्यामुळे ही मच्छी कापते वेळी उभी कापून घ्यायची। अशा प्रकारे ही तुम्ही मच्छी करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।